नमस्कार. आज मी तुम्हाला तवसळी करून दाखवणार आहे कोकणी पद्धतीत. इथे मी तांदूळ घेतले. या वाटीच्या मापाने 5 वाट्या तांदूळ आहेत. ते रात्री मी भिजत घातले 10 वाजता. 10 वाजता भिजत घातलेत आणि आता मी 9 वाजता हे वाटायला घेणार आहे. माझ्याकडे पीठ तयार नाही म्हणून मी तांदूळ भिजत ठेवले होते. तुमच्याकडे जर रेडीमेड घावण्याचं पीठ असेल तरी ते चालेल. इथे मी पीठ नसल्यामुळं तांदूळ भिजवून घेतले. आणि इथे मी हे बघा गावठी तवसं घेतले. मोठं तवसं म्हणजे मोठी काकडी जून झालेली, त्याला तवसं बोलतात. आणि छोटीवाली असते कवळी, त्याला काकडी बोलतात. आणि अशी मोठी जाड झालेली जून झालेली असते त्याला तवसं बोलतात आमच्याकडे कोकणामध्ये. तर इथे मी काकडी घेतले. आता आपण हे पहिले तांदूळ आपण मिक्सरमध्ये थोडे जाडसर असे 0 साईजच्या रव्याच्या पेक्षा थोडे कमी अशी जाडसर रवाळ थोडेसे वाटून घेतले. एकदम बारीक नाही पेस्ट करायची एकदम. आणि पाणी पण आपल्याला अगोदर जास्त नाही वापरायचं आहे, कारण का आपल्या काकडीला पण पाणी सुटणार आहे. म्हणून आपण ह्याच्यामध्ये थोडं कमी प्रमाणात पाणी घालून हे छान असं मीडियम जाडसर असं वाटून घेऊया. एकदम हे पेस्ट नाही, अशी स्मूथ अशी पेस्ट नाही बनवायची. थोडी रवाळसर अशी, म्हणजे आपला घावना पटापट चांगला असा हे होतो, पलटी होतो. नाही तर तव्याला तो जास्त बारीक पेस्ट तयार झाली तर ते चिटकून जातं. म्हणून थोडे रवाळ असे थोडं वाटून घेऊया. इथे मी आता हे बघा थोडे थोडे करून हे चांगले असं मिक्सरमध्ये बारीक करून घेते. असे मी छान असं थोडंसं जाडसर असं बारीक करून घेते. इथे आपण हे अशा प्रकारे कट करून काकडे आपण आता किसून घेऊया. आणि काकडीमधल्या बिया काढून टाकायच्या आहेत, आपल्याला घ्यायच्या नाही. जून असल्यामुळे त्या घ्यायच्या नाही. कोवळ्या असल्या तर एक वेळ चालू शकतात, पण जून असल्या अशा कडक घ्यायच्या नाही, काढून टाकायच्या. हे बघा अशा कडक असल्या तर घ्यायच्या नाहीत. कोवळी असेल काकडी आणि एकदम नरम असल्या बिया तर चालू शकतात, पण अशा कडकवाल्या घ्यायच्या नाही. त्या दाताखाली कचकच लागणार आपल्याला खाते वेळी. आता हे साल काढायची काय गरज नाही. असं साल आपल्याला पकडायला बरं पडतं. किसताना आपल्याला काकडी. ते मी किसून घेतले. अशा प्रकारे आपलं हे साल वेगळं होतं किसताना. काढून घ्यायची काही सेपरेट गरज नाही. हे ते आपलं हे 5 वाटी तांदूळ आहे. आणि तांदूळ घेते वेळी एकदम जुना घ्यायचा आहे. एकदम सुटसुटीत आपला भात होतो ना तशा प्रकारचा तांदूळ घ्यायचा आहे. चिकट भात होतो त्या प्रकारचा तांदूळ आपल्याला घ्यायचा नाही, नाहीतर आपले घावणे चिकटू शकतात. कधी पण घावण्याला तांदूळ जुनाच घ्यायचा. आपला एकदम भात कसा मोकळा मोकळा होतो तो तांदूळ घ्यायचा. मग तांदूळ कुठला पण असो, फक्त चिकट भात होतो हा तांदूळ घ्यायचा नाही, जुना तांदूळ बघून घ्यायचा. आता आपण ह्या किस मापून बघूया. आधी पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये वापरायचं नाही. हे बघा अशा प्रकारे मी बॅटर तयार करून घेतलंय. इथे बघा एकदम पण जाड नाही ठेवलंय आणि एकदम बारीक पण नाही. थोडंसं असं रवाळ, म्हणजे हाताला खरखरीत लागतं एवढंच. म्हणजे जाड पण नाही, एकदम जाड पण नाही ठेवायचं. जुना तांदूळ असल्यामुळे एकदम काय जाड ठेवायची पण गरज नाही. तो घावना आपला चांगला मोकळा हेच होणार, एकदम चिकटणार नाही. पण हाताला थोडासा असं खरखरीत लागेल एवढाच जाडसर वाटायचं, जास्त पण जाड नाही ठेवायचं. आता आपण हे किस मापून घेऊया. काकडीला हे सुटलेलं पाणी आहे, त्याच्यामुळे अगोदर आपण बॅटरमध्ये पाणी वापरायचं नाही. इथे आपला ह्या किस घालून आपलं बॅटर पिठाचं किती पातळ होतं ते पहिलं बघून घ्यायचं. नंतर त्या अंदाजानेच आपल्याला पाणी टाकायचं. इथे आता बघा ही आपली 1 वाटी किस. ही दुसरी वाटी.
इथे बघा आपला पीस 3 वाट्या झालाय. आता बघूया आपण मिक्स करून किती आपलं पातळ होतंय ते बॅटर. नंतर म्हणजे काकडीचं पाणी आहे ते आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. हे बॅटर एकदम पातळच ठेवायचं आहे, जाड नाही ठेवायचं आहे. काय घावण्या प्रकार आमच्याकडे हे आता आपले देवघटी बसतात ना, त्याच्यासाठी आपण जो एकावळीचा उपवास करतो 9 दिवसाचा, त्याच्यामध्ये आमच्याकडे हे असे काकडीचे तवसळे करून एका टायमाला खाऊ शकतात. अजून आपलं हे बॅटर बघा जाड आहे, त्याच्यासाठी मी आता हे जे काकडीचं पाणी पण आहे ते ह्याच्यामध्ये ओतून घेते. तर इथे मला काकडीचं पाणी आणि काकडीचा किस मिळून 5 वाट्या सर्व हे मिश्रण तयार केले मी पिठामध्ये. तरी पण अजून पाण्याची गरज लागणार आहे याच्यामध्ये थोडीशी. अजून जाडसर वाटतंय हे आपलं बॅटर, अजून पातळ पाहिजे आपल्याला. काकडीचा किस टाकून पण आपलं बॅटर इथं थोडंसं जाडसर वाटतंय, म्हणून मी इथे साधं पाणी टाकते. अर्धा ग्लास टाकलं, 1 ग्लास घेतलं होतं त्याच्यामधलं. आणि आपण आता पहिल्या आधी एक वेळ ट्राय करून बघूया तव्यावरती घालून. आपलं घावणा व्यवस्थित तवसळे पलटी होते काय. जर जाड वाटली तर आपण त्याच्यामध्ये परत साधं पाणी यूज करू शकतो. तर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. मी एवढं बॅटर आहे त्या अंदाजानुसार मी ते हे 2 आणि थोडंसं अर्धा चमच्यावरती मीठ टाकलं. म्हणजे आपल्या बॅटरनुसार आपण मीठ टाकून घ्यायचं. तर तुमचं जेवढी क्वांटिटी असेल त्याप्रमाणे तुम्ही चवीप्रमाणे मीठ टाकून घ्या. आपले तवसळे करण्यासाठी आपण पॅन गॅसवरती ठेवूया. चला, इथे मी गॅस पेटवून गॅसवरती माझ्याकडे नॉनस्टिक पॅन होतं ते मी ठेवले. तुमच्याकडे जर भिड्याचा तवा असेल तर तो चालेल. इथं मी माझ्याकडं पॅन आहे नॉनस्टिकचं, त्याच्यावरती करते. आता आपण तेल लावून घेऊया. मी इथे कांदा कट करून घेतला आहे. तुमच्याकडे अशा प्रकारे पहिला पारंपरिक पद्धतीने असं कांदा किंवा केळीचं जे पान असतं ना, त्याला जाडसर असा देठ असतो, त्याच्यापासून तेल किंवा नारळाची किसी त्याच्यानेच आपल्या भिड्याला किंवा तव्याला आपण तेल लावतो. आता काय बरेच प्रकार आपल्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. ब्रश हे ते त्याने लोक लावतात. मी ही पहिली जुनी पद्धतच कांद्याची तीच वापरते. छान असं आपल्याला तेल लावून घेऊया तव्याला. तवा आपला गरम झाला की तर आपण आपलं बॅटर याच्यावरती घालायचं आहे. तर तेल लावून झालंय आणि घालते वेळी प्रत्येक वेळेला असं चमच्याने आपलं बॅटर हलवून घ्यायचं, नाही तर ते कसं पीठ तळाला जाऊन बसतं. असं प्रत्येक वेळेला असं चमच्याने एका हलवून घ्यायचं. आणि इथे मी आपला पेला घेतला आहे. तुम्ही जर मोठी पळी चमच्याची अशी गोलवाली असेल, आपलं डाळीचं वरण काढायला वापरतो खोलगट आपला चमचा, तो असेल मोठा साईजचा तरी चालेल. मी इथे एक पेला घेतला आहे. तर असला गरम झाला आहे, बॅटर घालून घेते. आपण याला झाकण ठेवायचंय एक अर्धा मिनिटभर. थोडा गॅस आता मीडियम करते. इथे आपलं हे झाकण पूर्ण वरचं पीठ असं हे पूर्ण हे झालं ना, शेकलं ना, तीच झाकण काढायचंय. अर्धवट कच्चं असं नाही काढून घ्यायचं. इथे आपलं आता पीठ हे शेकलंय, काढून बघूया. पहिली तवसळे बघूया, थोडा पलटते का जाड झाले का पातळ झाले आपल्याला समजेल. थोडासा वरून मी तेलाचा हे लावते. गॅस मिडियम ठेवलाय. बघा, जुना तांदूळ असल्यामुळे आपली एकदम तवसळी मस्तपैकी तव्याला
न चिकटता आपणच मोकळी झाली बघा. आता आपण पलटी करूया आणि थोडी अर्धा मिनिटभर परत ह्या साईडने शेकून घेऊया. मला थोडं इथं बॅटर आपलं जाड वाटतंय म्हणून परत मी अर्धा ग्लास साधं पाणी याच्यामध्ये मिक्स केलंय. तर उसळी आपली इथे तव्यावर घातलेली मला जाड वाटते म्हणून मी थोडं याच्यामध्ये अर्धा ग्लास परत पाणी मिक्स केलंय. जर आपल्याला परत मीठ ह्याच्यामध्ये चाकून बघायचं थोडंसं कमी वाटलं असेल समजा आपण पाणी वापरल्यानंतर तर थोडंसं मग मीठ पण याच्यामध्ये ॲड करायचं. तर हे मिक्स करून घेऊया. गॅस आपला मी मीडियम ठेवलाय. पोळी घातल्यानंतर तर उसळी आपली त्या साईडने पण पलटी करून आता अर्धा मिनिट झाले मी काढून घेते. ते तुम्ही टिश्यू पेपर किंवा असा कॉटनचा कपडा एका ताटामध्ये ठेवून त्याच्यामध्ये आपली पोळी काढून घेऊ शकता. नाहीतर अशी प्रकारची जी चाळण असते त्याच्यावरती पण अशी आपली पोळी समजा उलटी ठेवली ना म्हणजे त्याची हवा निघून जाते. अशी ठेवायची काढल्यानंतर हवा निघून गेली का ते नंतर मग चौकोन तिची घडी मारायची आणि मग एका साईडला आपल्या ताटामध्ये ठेवून द्यायची. आणि याच्यावरती ठेवली अशीच थोड्या वेळाने मग नंतर तिची घडी मारते दुसरी काढून झाली. तर ते मी परत पॅनला तेल लावून घेते. गॅस थोडा मीडियम केलाय कारण का पॅन असल्यामुळे तो लवकर गरम होतो. तसंच भिडं पण आपलं किती तापलेलं आहे त्याचं प्रमाण आपल्याला समजतं. त्याच्यामुळे जास्त जर गरम झाला असेल तर आपला चूल किंवा गॅस असेल तो कमी करून घ्यायचा. तर इथे आपलं तेल लावून झालंय. तर मी परत हे मिश्रण आपलं मिक्स करून घेते. असं चमच्याने हलवून घेणार आहे. असं मग पेल्यात घेऊन हे मिश्रण घालून घ्यायचं. आता आपलं बरोबर आपलं बॅटर तयार झालंय पाणी ओतल्यामुळं. ते बघा मी झाकण ठेवते. तसंच अर्धा मिनिट ह्याच्या गॅस थोडा मीडियम केलाय. स्लो केला होता पहिला आता थोडा मीडियम वाढवून घेतलाय. आता ह्याला परत अर्धा मिनिट आपण झाकण ठेवून शेकून घेऊ. त्याची आपण घडी मारून घेऊया. आता आपली हवा निघाली तशी अशी घडी मारून एका साईडला ठेवून द्यायची. इथे आपण आता झाकण काढून बघूया. अर्धा मिनिट झालंय. पलटी करून घेऊया. जुना तांदूळ असल्यामुळे बघा आपली उसळी एकदम मस्त एकदम मोकळी होते तव्याला न चिकटता. आता आपली दुसरी बाजू पण अर्धा मिनिट छान अशी शेकून घेतली. आता मी काढून घेते याच्यावर. याच्यावरती जी वाफ असते ना निघून जाते आणि आपली पोळी अशी घडी मारल्यानंतर चिकटत. अशा प्रकारे मी सर्व पोळ्या करून घेते. तवसळी काकडी घातल्यामुळं म्हणजे आपली तवसळी झाली. नाहीतर हा एक घावण्याचाच पिठाचा प्रकार आहे पण फक्त त्याच्यामध्ये आपण काकडीचा वापर करतो म्हणून त्याला तवसळी. इथे आपली तवसेची तवसळी इथे तयार झाली. खाण्यासोबत हिला कडधान्याची उसळ किंवा पिवळी बटाट्याची भाजी चहासोबत किंवा नारळाच्या दुधासोबत नाश्त्याला तुम्ही करून खाऊ शकता. झटपट असा आपला साधा सोप्या पद्धतीचा कोकणी पदार्थ.